दिघाटी ग्राम पंचायत के सरपंच अविनाश चांगाजी म्हात्रे ने अपना कार्यकाल पूरा होने के बाद अपने पद का इस्तीफा दिया, जिसके चलते बुधवार को इस रिक्त स्थान पर सपना जीवन म्हात्रे की नियुक्ति की गई। नवनिर्वाचित सरपंच सपना म्हात्रे को बधाइयां देने के लिए पंचायत समिति सदस्य जीवन म्हात्रे, पूर्व सरपंच अविनाश म्हात्रे, कृष्णा ठाकुर, अनंता पाटिल, सुरेश पाटिल, आरती पाटिल, गोपीनाथ म्हात्रे, विनंती गावण, चांगाजी पाटिल, धनाजी म्हात्रे आदि सहित ग्राम पंचायत सदस्य उपस्थित थे। इस दौरान जीवन म्हात्रे ने अपनी भावनाएं जाहिर करते हुए सपना म्हात्रे को आगामी सफर के लिए शुभकामनाएं दी। दिघाटी ग्राम पंचायतीच सरपंच पदाची निवडणूक आणि सरपंचपदी शेतकरी कामगार पक्षाच्या सपना जीवन म्हात्रे यांची बिनविरोध निवड झाली, त्याबद्दल मी प्रथमतः त्यांचे अभिनंदन करतो। पक्षाच्या वतीने, शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने मी प्रतिनिधी म्हणून त्यांचं अभिनंदन करतो। आणि आजपर्यंत दिघाटी गावचा विकास हा शेतकरी कामगार पक्षानेच केलेला आहे। आमचे जे ह्या गेल्या 15 वर्षात जे सरपंच झाले, 13 वर्षात त्यांनी खरोखरच नाविन्ययोग्य काम असं केलेलं आहे। गावची जी सुधारणा करण्याचे सर्वांनी प्रयत्न केलेले आहेत आणि त्याच्यात राहिलेली जी कामं, शिल्लक राहिलेली जी कामं आहेत ते 22 सरपंच आता सरपंच सपना म्हात्रे ह्या पूर्ण करतील अशी मी त्यांच्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो। आणि ह्या गावावर एक विवेक पाटील साहेबांचा मोठा वरदहस्त आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली जी कामं राहिलेली आहेत ती पूर्ण होतील असं मी त्यांच्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो आणि माझी 2 शब्द